प्रस्तावना झाला म्हणता परत पोलिसाला आले और नवीन धडा पाहणार असं दाखवत चालतंय ना. कधी बोर होते जास्त वेळ झाला, 1 तास 20 मिनिट झाले. आता शब्दयोगी अव्यय आपल्याला सुरू करायचं होतं, क्रिया विशेषण अव्यय आणि मला वाटतं भूगोल या दोघांचा पेपर टाकला होता सोडवला का. क्रिया विशेषण अव्यय काल शिकवलं त्यावरचा पेपर काल संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला सोडवण्याचा टायमिंग दिला होता. पाहिला का? पाहिला का तुम्ही? पाहिला सांगा किती जणांनी सोडवला? आज तरी सोडवा. येस ठीक आहे. क्रिया विशेषणाचे 25 टाकले क्वेश्चन. आता पहा शब्दयोगी अव्यय म्हणजे काय. 10-15 मिनिटात आपण प्रस्तावना घेऊ. जी शब्द वाक्यातील नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडूनच येतात आणि अविकारी राहतात त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात, ज्याला इंग्रजीमध्ये आपण प्रीपोजिशन म्हणतो. जी शब्द नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडूनच येतात आणि वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवतात त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. ही व्याख्या मोके दामले यांनी केली. मोरो केशव दामले काय म्हणतात? मोरो केशव दामले. जी शब्द असतात शब्द वर खाली मागे पुढे शब्दाला जोडूनच येतात आणि वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दाखवितात त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. क्लिअर आहे? मग आता पहा शब्दयोगी अव्यय म्हणजे उदाहरणार्थ कसं, नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला घर हे नाम आहे त्याला जोडूनच आला, घरा पुढे रांगोळी काढा घरा पुढे, बरोबर आहे. किंवा इथे लिहिलं टेबल हे नामच आहे, तुम्ही या ठिकाणी लिहिलं टेबला खाली मांजर आहे, टेबला खाली, बरोबर आहे, टेबला खाली मांजर आहे, अंडरलाईन खाली असा शब्द नामाला. कधी कधी नावाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येऊ शकते काही सांगता येत नाही. कधी सर्व नावाला, मग नावाचे कार्य करणार कोण असते रे? सर्व नाव. मग मी पासून बनवलं माझा माझी माझे हा हे सर्व नाम आहे. मग माझ्या जवळ 10 रुपये आहेत, माझ्या जवळ सायकल आहे, जवळ हा शब्द आहे. नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून यायले, बरोबर आहे. काय जोडून आलं? पुढे खाली जवळ, याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. क्लिअर आहे? अशी किती उदाहरणं सांगू शकता तुम्ही? काही अडचण नाही. दुपार नंतर बक्षीस वितरण होईल, दुपार नंतर बक्षीस वितरण होईल, दुपार नंतर मधला नंतर हा शब्द. ढगा मागे सूर्य लपला, ढगा मागे याच्यामध्ये मागेला अंडरलाईन, बरोबर आहे. हे काय सगळे सचिन विना भारतीय संघाची कल्पनाच करीता येत नाही. तुझ्याशिवाय सहलीला मजा येणार नाही, तुझ्याशिवाय मधला शिवाय या शब्दाला अंडरलाईन, तुझ्याशिवाय. तुझ्याशिवाय सहलीला मजा येणार नाही अंडरलाईन राहू दे, तुझ्याशिवाय. त्याच्यात काय अंडरलाईन आहे? शिवायला अंडरलाईन. क्लिअर आहे? क्लिअर आहे? नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जी शब्द जोडून यायले त्याला म्हणा शब्दयोगी अव्यय. आता हे झालं व्याख्या आणि उदाहरण सांगितलं फक्त, बरोबर आहे. व्याख्या आणि काय उदाहरण. आता कन्सेप्ट क्रमांक 2, जेव्हा शब्दयोगी अव्यय आपण नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडतो तेव्हा त्या नामाच्या रूपात बदल होतो. बघा कधी कधी बदल होतो, कधी कधी होत नाही, सांगणार पुढे गेल्या. घर याला पुढे जोडायच्या अगोदर घरा बदल झाला, खाली जोडायच्या अगोदर टेबला, बरोबर आहे टेबला, माझा जवळ तर या ठिकाणी नाही झाला बदल, ढगामध्ये झाला ढग ढगा, शाळेत किंवा शाळेजवळ, बरोबर आहे, शाळेजवळ मंदिर आहे, जवळ कॅन्सल करा शाळे. मूळ शब्द होता शाळे, त्याच्यात बदल होऊन व्हायला शाळे, याचा अर्थ म्हणजे शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडण्याच्या पूर्वी जो बदल झालाय त्याला काय म्हणतात रे? सामान्य रूप असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असं म्हणतात. शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडण्यापूर्वी जेव्हा शब्दाच्या रूपामध्ये बदल होतो तेव्हा त्या बदल घडून आलेल्या रूपाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. ही असं कुठं पाहणार आहे? पुन्हा आणखी विभक्ती शिकताना विभक्तीचे प्रत्यय जोडताना सुद्धा शब्दाच्या रूपात बदल होतो तेव्हा त्याला शब्दयोगी, सॉरी, विभक्तीचे प्रत्यय असं म्हणतो, सामान्य रूप असं म्हणतो, बरोबर आहे. मग विभक्तीचे प्रत्यय आणि शब्दयोगी अव्यय जोडताना शब्दाच्या रूपात बदल होतो एवढं कळालं आपल्याला. विभक्तीचे प्रत्यय जोडताना आणि शब्दयोगी अव्यय जोडताना शब्दाच्या रूपात जो बदल होतो त्या रूपाला काय म्हणतात? सामान्य रूप म्हणतात. मग दरवेळेस असं होते का? नाही. कधी कधी शब्दयोगी अव्यय जोडताना त्या शब्दाच्या रूपात बदल होणार नाही, कधी कधी होणार नाही. मग काही शब्दयोगी अव्यय असेल ज्याला जोडताना बदल होत नाही, मग
त्याला पुढे चालून आपल्याला म्हणायचे शुद्ध शब्दयोगी अव्यय. काय म्हणायचं त्याला? शुद्ध शब्दयोगी अव्यय. घेऊ आगामी आकर्षणे. सध्या दोन घटना आपल्या लक्षात आहे की व्याख्या कळाली आणि नंबर दोन ला वाक्यात इतर शब्दांशी संबंध दाखवतो हे भी कळालं. बरोबर का नाही? जर समजा नाही कळालं तर मी वाक्य लिहिलं होतं विभक्तीमध्ये शिकताना पण लिहिलं होतं. बरोबर आहे? समजा मी एखादं वाक्य आता सांगा नाही तर काय म्हणलो? दारापुढे रांगोळी काढा. एवढंच लिहि दार रांगोळी काढ. दार रांगोळी काढ. काय कळायला नाही कोणाचा कोणाशी काही संबंध कळला ना. दार रांगोळी काढ नाही पण दार ला लिहिलं दारा पुढे रांगोळी काढ तर वाक्याला अर्थ प्राप्त. कोणाचा कोणाशी काय संबंध आहे आता कळायला. म्हणजे पुढे हा शब्द जोडल्यानंतर आपल्याला लक्षात आलं म्हणजे शब्दी गावे इतर शब्दांशी काय दाखवतात? संबंध दाखवतात की याचा संबंध कोणासोबत आहे. वा बरोबर आहे? म्हणून जी शब्द नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतात अविकारी राहतात त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. नंबर दोन शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडण्यापूर्वी त्याच्या रूपात बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. आता नंबर तीन ला ऐका तिसरी कन्सेप्ट शब्दयोगी अव्यय ही शब्दाला जोडूनच येतात. बरोबर आहे? सगळ्यात मेन काय जोडूनच येतात ती अविकारी राहतात. म्हणूनच हा अविकारी शब्दाचा प्रकार आहे आपल्याला माहित. आता जर ती जोडून नाही आली तर ती क्रिया विशेषण बनतात. बरोबर आहे का नाही? म्हणजेच क्रिया विशेषण आणि शब्दयोगी अव्यय या दोघांमधला जर फरक सांगायचा आपल्याला तिसरा मुद्दा तो या दोघांमधला काय सांगायचा फरक. बघा मी इथे लिहितो पतंग वर उडाला उतर ह्या क्रिया विशेषण अव्यय. नदी जवळ आहे उतर ह्या क्रिया विशेषण अव्यय. बरोबर का गलत सांगा? तू पुढे हो किंवा मागे अभ्यासिका आहे किंवा मागे ग्रंथालय आहे जे काही समजा असेल मागे या शब्दाला अंडरलाईन. त्याच्यानंतर लिहिलं तू मला नंतर भेट. तू मला नंतर भेट. नंतर उतरल्या क्रिया विशेषण अव्यय. किंवा पूर्वी आई नऊवारी लुगडे नेसे. पूर्वी आई नऊवारी लुगडे नेसे क्रिया विशेषण अव्यय. क्लिअर आहे? स्पेशली आले वाक्यात. पण आता बघा झाडावर पतंग अडकला आहे. झाडावर पतंग अडकला आहे वाक्य लिहितो मी पुढं. बरोबर आहे? नंतर माझ्याजवळ सायकल आहे. माझ्याजवळ सायकल आहे. किंवा नदीजवळ मंदिर आहे. ढगामागे सूर्य लपला. किंवा घरामागे चिंचेचे झाड आहे. घरामागे. नंतर दुपार नंतर बक्षीस वितरण होईल. दुपार नंतर. इथं पूर्वी लिहिलं तर सूर्योदयापूर्वी परत यायला सांगा. सूर्योदयापूर्वी परत या. बरोबर आहे? सूर्योदयापूर्वी. आता बघा हीच शब्द